तर विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी बॉम्बे हायकोर्ट 2026 मध्ये जी भरती प्रक्रिया होत आहे, तब्बल 1300 प्लस जागांची भरती प्रक्रिया आहे, त्याची टायपिंग टेस्ट ही कोणत्या फॉन्टमध्ये असेल व कधी होण्याची शक्यता आहे आणि कशा पद्धतीने ही टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण. BW एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, मी आपल्या प्रॉडक्ट सेक्शनमध्ये काही इम्पॉर्टंट सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असलेल्या बुक्सच्या लिंक दिलेल्या आहे मित्रांनो, आणि अदर प्रॉडक्टसुद्धा दिलेले आहे मित्रांनो. ते जर तुम्हाला आवडले असतील तर तिथून तुम्ही ते खरेदी करू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रो, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्यामार्फत तब्बल 1300 प्लस जागांची क्लर्कची भरती प्रक्रिया निघालेली होती व त्याचे ऑनलाईन अर्जसुद्धा भरलेले गेले होते. यामध्ये मित्रांनो बघा, क्लर्क या पदासाठी जवळजवळ 1,75,000च्या आसपास अर्ज आलेले आहेत आणि यामध्ये काही रिपीट अर्ज असण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, साधारणतः 1,50,000 ते 1,60,000 एवढेच अर्ज हे ग्राह्य धरले जातील. बाकीचे जे एकापेक्षा जास्त अर्ज आले त्यांचा फक्त शेवटचा फॉर्म हा ग्राह्य धरला जाणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी बघितलं की याची जी एक्सपेक्टेड एक्झाम आहे ती साधारणतः मार्चच्या अखेर किंवा एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानुसार जर एक्झाम झालीच तर मित्रांनो, तुमची जी टायपिंग टेस्ट आहे ती मे महिन्यामध्ये होईल म्हणजे होईल. मित्रांनो, सुट्ट्यांमध्ये ज्या वेळेस बॉम्बे हायकोर्टाला 1 महिन्याच्या सुट्ट्या असतात त्यामध्ये ही तुमची टायपिंग टेस्ट होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि राहिला विषय मित्रांनो, टायपिंग टेस्ट ही किती मार्कांची असेल, तर बघा विद्यार्थी मित्रो, बॉम्बे हायकोर्टामार्फत फक्त इंग्लिश 40 शब्द प्रति मिनिट हीच टायपिंग घेण्यात येते आणि ती एकूण 20 मार्कांची असते आणि त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 10 मार्क हे मिळवणे आवश्यक असतात मित्रांनो. जर तुम्हाला 10 पेक्षा कमी मार्क मिळाले तर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होणार नाही. कमीत कमी तुम्हाला 10 मार्क मिळणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, यामध्ये पॅसेजमध्ये तुम्हाला 4 चुकांसाठी तुमचा 1 मार्क हा वजा केला जातो. आणि मित्रांनो, या टायपिंग टेस्टसाठी जी तुमचा फॉन्ट असणार आहे तो साधारणतः एरियल किंवा कोणताही नॉर्मल फॉन्ट असेल. यात काही असं स्पेसिफिक बदल नाही राहत. नॉर्मली एरियल किंवा युनिकोड या टाईपमधलेच फॉन्ट असतील. मित्रांनो, टायपिंगसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजे काय की आपण जर आत्तापासून टायपिंग परीक्षेची सुरुवात केली किंवा टायपिंग प्रॅक्टिसची सुरुवात केली तर मित्रांनो, आपण त्या लेवलपर्यंत येत आपली टायपिंग ही खूप चांगल्या पद्धतीने होऊन जाते. ऐनवेळी घाई होत नाही. त्यामुळे मित्रांनो, आत्तापासूनच तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस ही सुरू ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.